हाँ बोला ना काय बोलत होता तुम्ही तू शिविका दे तू पोलिसांना शिविकाची बात दिली नाही तुम्ही ऐकली का काय पण खोटं बोलणार काय काय प्रूफ आहे तुमच्याकडे ठीक आहे ना हा प्रूफच दाखवतो मी तुला मी हे करतो तुला लावा ना लावा ना लावा ना काय लावायचं ते लावा ते नाव पत्ता घे सगळं ड्रायव्हरचा घे आपल्याला बाकीची कोण नाही त्याचा हे बाकीची कोण नाही तुम्हाला पद्धत नाही कोणाची कसं बोलायची बोला ना आता बोला ना अरे बोलतोय ना मी आता बोलतोय तुला मी तुला घाबरतोय काय मी माझी नोकरी सांभाळतोय मला तुला पोलीस निर्देश तू जर पोलिसांची आई बहीण काढत असशील ना तर बात एक शब्दाने शिवी दिली ना तुझ्याकडे काय प्रूफ आहे मी शिवी दिला प्रूफ सांगतो ना माझा इमानदारीने मी पावती भरलाय इमानदारीने मी पावती भरणं तुझं कर्तव्य आहे तू स्पीड चालवलं नसतं तर मी काय तुला बोलणार मी विचारलं की काय कलम लावलाय तुम्हाला सांगतायत ना माझ्या माणसाने सांगितले एका माणसासाठी मला विचारलेलं मी त्याला सांगितलं तो त्याला विचारायचं त्याला विचारायचं मला पद्धत मी लावलं नाही तुला कळत नाही का पद्धत तुझी तुझी पद्धत आहे का बोलायची हा तू बोल नाही बोल मी घाबरत नाही या गोष्टीला मी तू पोलिसांना जर शिव्या देणार असशील ना जी बात एका शब्दाने हा मग शिविका देतो तू मी जर इथं एवढ्या लोकांना चार्ज मारले एकाला सुद्धा प्रॉब्लेम नाही तुला एकट्याला प्रॉब्लेम आहे भरू शकतो तर तुम्हाला मी काय नाही नाही मी तुझ्या कशी अपायर देतो मी तुला हेच सुद्धा नाही तू काळजी सुद्धा करत नाही तुम्हाला न्यायचं ना तिकडे न्या मला ठीक आहे वाजले किती पण हे गिरी हे गिरी गाडी काढा मी देणार याच्यावर तक्रार देणार मी स्वतः देणार ही गेला वायरलेसला बोलवून घ्या तिथं वरली वनला बोलवून घ्या मजाक लावून ठेवलं शिव्या बोलूया मी लावून ठेवलं मला पद्धत नाही कशी बोलायची मी कळते की तुझे तुझ्या वर्तवणं कळते गाडी हात लावू नको ही तुझं वर्तन समजतंय आम्हाला हे काय तुम्ही तुमचं घड्याळ घातलंय ते गाडीवर घासणार तर लागणार नाही घड्याळ आहे तुम्ही नाही मी कोणाला सांगितलेलं आहे कोणाला सांगितलेलं मी अंगठी सुद्धा वापरत नाही ह्यासाठी आम्ही सांगितलेलं मी गेली चला ना शिव्या शिव्या अजिबात शिव्या मग तू काय खोटं बोलतोय का तू माझा खोटं बोलतोय कशासाठी कशासाठी कशाला मारणार नाही कलम कौन सा लगा आप बोलते उसको पूछो मेरे को मत पूछो ये कौन सा तरीका कलम लावले मी त्याला सांगितले आपने क्या बोला जब गाड़ी आया 84 का लगा है मैं बोला 112 का बोल लगा है 100 पेक्षा जास्त उपलब्ध तुम्हाला सांगतोय मी मला काय सांगतात काय कुठलाही आमदार असेल तुझ्या घरात आमदार असेल ही पद्धत आहे बोलायची तू शिवी देण्याची पद्धत आहे का बोलायची शिवी नाही शिविका माझ्या माणसाला दिलेले अशी बात नाही मी FIR देणार आहे तुझ्या विरोधात तू शिव्या गाडी केली कर्तव्य घेते हे करताना या इकडे चला गाडी घ्या याच्यावर मी FIR देणार जायचं ते द्या नाही आम्ही घाबरत नाही आम्ही पण त्यासाठी जरी आपण घेऊन गेलो ना त्याच्यावर कशा टाकतं माझ्यावर टाकलं नाही तू तुझ्यावर टाकलंय मी नाही त्याच्यावर टाकलं त्याच्या नाव कशाला घेतलंय मग काय तो ड्रायव्हिंग करतो म्हणून त्याचं नाव घेतलंय तुझ्यावर सुद्धा टाकाय मी कमी करणार नाही तू शिवी दिलेलीस पद्धत असली पाहिजे मी लोकप्रतिनिधी आहे त्यांना मी अजून पर्यंत तुम्ही करून बोलतोय मी नाही तू म्हणतोय मला माझ्या लोकांना माझ्या पुढे शिवी दिली तर गबस नाही बात शिवी दिलेली काय कलम तुमचं बरोबर आहे परंतु असं शिवी नाही दिली साहेब आम्ही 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 रोज पोलिसांबरोबर असतात शिवी कशाला देणार हे मला काय बोलतात तू तुझ्या घरचा आमदार असेल साहेब पद्धत आहे तू मी आता तुझ्याकडे पण शूटिंग आहे ना माझ्याकडे पण शूटिंग माझ्याकडे शूटिंग चालू आहे मी ह्यासाठी 32 GB ठेवलाय ह्यासाठी तुमच्या ठिकाणी बरोबर आहे पण एकमेकाला विनाकारण असं रिस्पेक्ट करायला पाहिजे दोघांनी आम्ही करतात साहेब अजूनपर्यंत मी त्यांना तुमच्या समोर पण तुम्ही माझं नाव लिहून घे तुला काय माझा हक्क मागायचा प्रस्ताव आण विधानसभेत नाही विधानमंडळात हक्क मागायचा तू शिवी दिली त्याची मी FIR देणार मी FIR देणार साहेब पद्धत आहे का तुम्ही मला सांगा माझ्या असं करायला लागले अजून पण हे मला तू बोलतात
तू तुझ्या घरचा आमदार असेल हे मला सांगतो. हक्क भंगाचा प्रस्ताव आणणार नाही मी, काय लिगली काम करतोय मी, तिथे डायरी बरोबर आलेला असतो इथं तुझ्यासारखं मी. तुम्हाला शिवी दिलेली आहेस, तुम्हाला शिवी दिलेली आहेस. कोण बोललं म्हणजे इथं माझा माणूस पुरो व्हायला आहे. बोलायची पद्धत नाही, तुझी पद्धत आहे शिव्या द्यायची पोलिसांना. कोण बोललं शिवी दिलाय मग काय तू खोटं बोलतोय का? मी ऐकला का? मी ऐकलं म्हणूनच बोलतोय ना इथं. ऐकलं त्याने स्वतः इथं होता म्हणून त्याला मी पुरावा तो माझा साक्षीदार आहे. साहेब ही शिवी गळे असं व्हायला लागलं ना गप्प बसायची. ऐका तुम्ही दोघांनी आता हे केलंय कॉम, हे बघा याच्यात तुम्ही जरी आता कॉम्प्रोमाइज जरी केलं अजिबात कॉम्प्रोमाइज नाही. हा आपल्या वरळी पोलीस स्टेशनला यांना पण आहे सांगा. नाही मी माझं काम झालं येतोय, मी काय म्हणत नाही. मी माझं कोण मी देणार आहे ना? मी देतो ना, मी तुम्हाला सांगायची गरजच नाही. कोण मी? कोण मी? मला गाडी आहे सगळी, नाव पत्ता आहे. मी काय करायचं मी करेन ना? मला तुम्ही सांगू नका. मी आता जाऊन काय करायचं कुठं सांगा? तुम्ही येऊ नका. येऊ नका, त्यांनी बोललं तर तुम्ही या. मग काय तुम्ही मला शिवी काय केल्यानंतर आम्ही तुम्हाला गप असायचं? शिवी काय केली पाहिजे होय. वाढायचं काय होतं? कायदेशीर करायचं असेल तर कायदेशीर करायचं. काय वाढायचं? वरळी पोलीस स्टेशन थांबून राहा, थांबून राहा, थांबून राहा. थांबू द्या साहेब, की त्याशिवाय येत होणार नाही. मला काय करायचं ना आज मी इकडे 100% नाही रात्र मी जाणारच आहे. मी त्यासाठी मी स्वतः ही करतो, त्यासाठी नावपत्ती सुद्धा मी घ्यायला लावलेत. तुम्हाला भीती घालायचं नाही की हे करायचं नाही. लोकप्रतिनिधी तर कायद्याचं पण भान राखायचं. लोकप्रतिनिधी म्हणजे काय सगळं मी चालणार नाही. हो इमानदारीने मी पावती भरलेली आहे. पावती भरली म्हणजे तुम्ही चुकी केली म्हणून पावती भरली साहेब. आम्ही तुम्हाला विचारलेलं नाही. लेकिन आपको जब भी पूछा था कि क्या लगाया आपने, मैं उतरा था, आपने क्या बोला? आप मैं उतरा तो आपने क्या बोला? आपने सबको पीछे डाला, बोला ये गाड़ी को मैं हैंडल करूंगा. तीन दिन से ढूंढ रहा हूँ, आठ दिन से गाड़ी निकली नहीं, वो बात अलग है. तीन दिन से उधर रिकॉर्ड मिलेगा. मैं बोलता हूँ तीन दिन से देखेंगे, वो रिकॉर्ड भी देखेंगे. ठीक है, वो रिकॉर्ड भी देखेंगे. कितना आपले टोलचा आहे ना, ते गुन्हा दाखल झाला ना, मी सगळं ही सांगतो. ठीक आहे, दोन वो भी देखेंगे. साहेब ही गाडी थांबवली का?